जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एजी क्रिएशन ऑटो चॅनल। तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर पाहिलाच असेल तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवणार आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला काइनमास्टर ॲपची गरज पडणार आहे। तर ॲपची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता। मित्रांनो या व्हिडिओसाठी जे काय मी मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक स्वरूपामध्ये भेटून जाईल मित्रांनो, त्यातून तुम्ही सहज डाउनलोड करू शकता व तुम्हाला त्या लिंकवरून डाउनलोड करण्यास का प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे मी रोजच जे ते मटेरियल अपलोड करत असतो मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्या चॅनल असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ, बॅनर एडिटिंग व्हिडिओ जे ते रोजच आपल्या चॅनल येत असतात मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्हाला एडिटिंग विषयी काय डाऊट असेल तर मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता, तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसतच आहे व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे मित्रांनो। तर इंस्टाग्रामला मित्रांनो नक्की फॉलो करा मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये या मटेरियल आपलं जीपी पासवर्ड जो तो दिलेला आहे मी मटेरियलला, तर तो तुम्हाला जीपी पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो। तर तुम्ही हा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो। तर चला तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया। तर बघा मित्र, आपल्याला काय करायचं, काइनमास्टर ॲप जो तो ओपन करा। ओपन केल्यानंतर मधल्यावर तर क्लिक कर, 16.9चा जो रेशो मित्रांनो आपल्याला घ्यायचा आहे। तर त्यानंतर आपल्याला बघा मित्रांनो काय करायचं आहे, तर तुम्हाला मी बघा अशा प्रकारचा एक व्हिडिओ देईल मित्रांनो। बघा अशा प्रकारचा तो एक व्हिडिओ असेल मित्र, बघा तो घ्यायचा आहे आपल्याला। तो घेतल्यानंतर बघा त्याला जे ते सर्व मी जे ते आहे जे ते मी जे ते बराबर सर्व जे ते सेट करून मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे दिलेलं आहे, बघा तुम्ही पाहू शकताय मित्रांनो। तर अशा प्रकारचं दिलेलं आहे। त्यानंतर आता हे संपताच बघा आपल्याला परत काय करायचं, प्लसवर जा। तर त्यानंतर बघा तुम्हाला जे ते एक असा फोटो देईल मित्रांनो, म्हणजे तोच आहे फोटो मित्र, फक्त ह्याला जे ते ह्याला ॲनिमेशन वगैरे काही नाही। तर ह्याची साईज जे ते आपल्याला तुम्ही तुमच्या मतानुसार 30 काय सेकंदापर्यंत घेऊ शकता मित्र। तर मित्र अशा प्रकारे 30 घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथं जे ते बघा इथं जे ते ह्याच्या स्टार्टिंगलाच यायचं मित्रांनो। बघा अशा प्रकारे इथं येऊन परत आपल्याला आता बघा मित्रांनो काय करायचंय, आपल्याला काय करायचं, लेअर जायचं मित्रांनो, परत मीडियावर जा मित्रांनो। तर तुम्हाला बघा मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचा एक पेंज डेस्क जो तो तुम्हाला देईल बघा, 16 जानेवारीचा असा एक पेंज डेस्क देईल। तर हा पेंज डेस्क घ्यायचा मित्रांनो। त्यानंतर इथं जे ते आपल्याला बराबर जे ते याचे ॲडजस्टमेंट जे ते मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे जे ते करून घ्यायचे, बघा तुम्ही पाहू शकता। त्यानंतर याची लेअर जे ते आपल्याला पूर्ण व्हिडिओला जे ते करून घ्यायचे। त्यानंतर इन ॲनिमेशन जाऊन आपल्याला फेड किंवा पॉप हा जो ते ॲनिमेशन आपण देऊ शकतो, तर मी जे ते दिलाय। त्यानंतर ह्याची लेअर जरा खाली घेतो मित्रांनो। त्यात आता बघा हा जो तो ॲनिमेशन आता संपलाच की आपल्याला परत काय करायचं, परत लेअर जायचं, मीडिया जायचं मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्हाला जे ते बघा आता तुम्हाला जे ते एक पेंज आपला एक अशाच एक जो तो पेंज डेस्क देईल बघा मित्रांनो। बघा संभाजी महाराजांचा असा एक पेंज डेस्क देईल मित्रांनो। तो पेंज डेस्क जो तो आपल्याला मित्रांनो अशा प्रकारे घ्यायचा आहे मित्र। बघा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे ते आपल्याला घ्यायचं आणि याचे ॲडजस्टमेंट जे ते तुम्ही तुमच्या मतानुसार जे ते कमी जास्त जे ते तुम्ही अशा प्रकारे करून घ्या मित्रांनो। बघा तुम्ही पाहू शकता। त्यानंतर आपल्याला क्रॉपिंगवर जाऊन क्रॉपिंग एनिमेट करून शेपवर जाऊन सर्कल शेप जो तो आपल्याला घ्यायचा। त्यानंतर याची साईज जे ते अशा प्रकारे पूर्ण वाढून घ्यायची मित्रांनो। त्यानंतर याची लेअर जे ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ जे ते करून घ्यायचे। त्यानंतर परत इन ॲनिमेशनवर जाऊन रबर स्टॅम्प जो तो हा इफेक्ट जो तो आपल्याला द्यायचा आहे आणि हा तुम्ही 1.1 जे ते असा करून घ्या मित्र। बघा अशा प्रकारे होताच मित्रांनो, परत आपल्याला काय करायचं, संपताच ॲनिमेशन परत लेअर जायचं, मीडिया जायचं मित्रांनो। तर मित्रांनो तुम्ही याला बघा मित्रांनो, तुम्हाला राज्याभिषेक 16 अशा प्रकारे एक पेंज डेस्क जो तो तुम्हाला देईल। तर हा पेंज डेस्क जो तो आपल्याला काय करायचा, अशा प्रकारे घ्यायचा मित्रांनो। त्यानंतर ह्याला जे ते इथं असं बराबर जे ते इथं जे ते अशा प्रकारे सेट करून घ्यायचं, बघा तुम्ही पाहू शकताय। अशा प्रकारे तो पेंज डेस्क जो तो आपल्याला घ्यायचा मित्रांनो। बघा बरोबर जे ते अशा प्रकारे जे ते ॲडजस्टमेंट करून घ्या। परत आपल्याला काय करायचंय, इन ॲनिमेशनवर जायचंय। त्यात तुम्ही पॉप किंवा कव्हरेज सुद्धा जो तो तुम्ही तुमच्या मतानुसार तुम्हाला जो आवडेल तो जो ते इफेक्ट तुम्ही देऊ शकता। ॲनिमेशन जे ते लावू शकता मित्रांनो। बघा अशा ॲनिमेशन लावल्यानंतर सर्व झाल्यानंतर आता मित्रांनो बघा आपल्याला काय करायचं आहे, ते परत आपल्याला लेअर जायचं, मीडिया जायचं मित्रांनो। तर तुम्हाला बघा मित्रांनो अशा प्रकारे ग्रीन स्क्रीन जे ते तुम्हाला एक देईल। तर ही ग्रीन स्क्रीन घेऊन क्रोमा कीवर जायचं आणि क्रोमा की जे ते आपल्याला अशा प्रकारे इनेबल करायचे मित्रांनो। इनेबल केल्यानंतर याची साईज जे ते आपल्याला बघा कमी करून आपल्याला काय करायचं, साऊंडच्या ऑप्शनवर जाऊन त्या साऊंड जो तो आपल्याला अशा प्रकारे म्यूट करून घ्यायचा आहे। त्यानंतर बघा तुम्ही जे ते हे जे ते आहे मित्रांनो एक, ते तुम्हाला बघा अशा प्रकारे जे ते इथं जे ते अशा प्रकारे सेट करून घ्यायचं मित्रांनो, किंवा इथं बघा इथं जे ते बराबर इथं जे ते अशा प्रकारे सेट करून घ्या मित्रांनो।
बघा मी सेट करतच आहे. त्यात आता आपल्याला काय करायचं, आता परत त्याच्यावर क्लिक करून 3 डॉटवर जाऊन डुप्लिकेट मित्रांनो आपल्याला करून घ्यायचं. आणि हे जे ते आपल्याला मित्रांनो इथं जे ते अशा प्रकारे सेट करून घ्यायचं मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. बघा अशा प्रकारे हे जे ते आपलं 28 सेकंदापर्यंत संपतं. तर आपण डुप्लिकेट करून इकडे जे ते अशा प्रकारे लावू शकतो. बघा अशा प्रकारे ह्याला क्लिक करून डुप्लिकेट केल्यानंतर ह्याला जे ते परत हे जिथे संपतं मित्रांनो तिथपर्यंत असं येऊन लावून घ्यायचं मित्रांनो. बघा आता आपलं डुप्लिकेट कोणतं, आता इकडचे ह्या साईडचं जे ते आपल्याला डुप्लिकेट जे ते करून घ्यायचंय. तर बघा ह्याला जे ते असं क्लिक करून 3 डॉटवर जायचं डुप्लिकेट करून बघा आता हे जे ते आपल्याला ह्याचं जे ते आपल्याला इथं असं पुढे घ्यायचं मित्रांनो. बघा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे ते जिथं संपतं मित्रांनो तिथं जे ते आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे मित्रांनो. एकदम भारी असं जे ते आपलं दिसणार आहे मित्रांनो. तर आता बघा आपलं हे लावून झालं. त्या व्हिडिओच्या सॉरी मित्रांनो, आपले जिथं बघा हे जे ते आपण जो तो फोटो आपला हा लावला होता तिथं यायचं मित्रांनो. त्यात लेअर जायचं मीडिया जायचं मित्रांनो. तर तुम्हाला बघा मित्रांनो, तुम्हाला जे एक जे ते हे अशा प्रकारे ग्रीन स्क्रीन जे ते मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे एक दिली, त्यात अशा प्रकारे घ्या. त्यावर कैचीचा आयकन जे त्याच्या बाजूला जो आयकन मित्रांनो त्यावर जाऊन 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे अशा प्रकारे फुल स्क्रीन होईल. त्याच्यावर साऊंड जो होतो याचा साऊंड अशा प्रकारे म्यूट करून घ्या. त्यानंतर खाली आपलं सॉरी मित्रांनो इथं क्रोमा की असा ऑप्शन असेल, त्या क्रोमा कीवर जाऊन क्रोमा की इनेबल करून आपल्याला परत 3 डॉटवर जाऊन सेंड टू बॅक मित्रांनो अशा प्रकारे करून घ्यायचंय. परत हा जो तो आपला इथं संपतो 20 सेकंदाला, परत आपल्याला काय करायचं 3 डॉटवर जायचं डुप्लिकेट करून परत त्याचा डुप्लिकेट जो तो आपल्याला बघा जिथं संपतं त्याच्या पुढे जिथे अशा प्रकारे सेट जिथे बराबर करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर त्यानंतर बघा अशा प्रकारे बघा आता सर्व ॲनिमेशन जे अशा प्रकारे संपल्याच आपल्याला काय करायचं, लेअर जायचं मीडिया जायचं मित्रांनो. त्यानंतर बॅकग्राऊंडमध्ये जाऊन व्हाईट कलरचा जो बॅकग्राऊंड होतो मित्रांनो अशा प्रकारे घ्यायचा, अशा प्रकारे जे ते वाढून घ्या मित्रांनो. त्यानंतर ओव्हरले ॲनिमेशन जाऊन फ्लिकर जो तो आपल्याला अशा प्रकारे जो तो आपल्याला इफेक्ट जो तो द्यायचा, ॲनिमेशन जो तो द्यायचा. त्यानंतर अशा प्रकारे लागला तर परत ह्याच्या क्लिक करून 3 डॉटवर डुप्लिकेट करायचं मित्रांनो. आणि हे डुप्लिकेट जे ते जरासं पुढे येऊन जे ते आपल्याला अशा प्रकारे जे ते सेट जे ते करून घ्यायचं मित्रांनो. बघा तुम्ही पाहू शकताय तर एकदम भारी जे ते अशा प्रकारे झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. तर आता बघा आपलं जे ते इथं जे ते आता सॉरी अजून एक मित्रांनो राहिले बघा, हे जे ते आपण जे ते आता आपण हे बघा इथं असं काहीतरी लावलं बघा, इथे जे असं आग अशी वर येते त्यावर जायचं, इनॅव्हेशन जायचं आणि आपल्याला फेड किंवा तुम्ही स्लाइड सॉरी मित्रांनो ते फेडच जो तो हा इफेक्ट द्या. तर तुम्ही जे ते सर्वांना जे ते फेड जो तो हा इफेक्ट तुम्ही लावून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला आता मित्रांनो बघा काय करायचंय, त्याचा परत व्हिडिओच्या सुरुवातीला लेअर जायचं मीडिया जायचं मित्रांनो. त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं, बॉर्डर जे ते आपल्याला अशा प्रकारे बॉर्डर दिली ती बॉर्डर घेऊन ह्याला जे ते अशा प्रकारे बराबर अशी आडवी करून याची जे ते बॉर्डर जे ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ जे ते अशा प्रकारे जे ते बराबर जे ते सेट करून घ्यायचं मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सेट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, वर जो ॲरो त्या ॲरोवर जाऊन आपल्याला हा व्हिडिओ जो तो मित्रांनो एक्सपोर्ट करून घ्यायचा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे एक्सपोर्ट झाल्यानंतर परत आपल्या काइनमास्टरच्या होम स्क्रीनवर यायचं. त्यानंतर परत मधल्यावर क्लिक करून 16.9चा जो रेशो तो घ्या. त्यानंतर बघा आता जो आपण जस्ट व्हिडिओ जो एक्सपोर्ट केला मित्रांनो तो व्हिडिओ जो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आता बघा मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे ते आता इथं. तर आता बघा हे जो आपले ॲनिमेशन जिथं संपतात मित्रांनो बघा 13 सेकंदाला संपतात मित्र. तर इथे येऊन ह्याच्यावर क्लिक करायचं मित्र. त्याच्यावर कायचीच्या आयकॉनवर जाऊन स्प्लिट आर प्लेड, परत थोडंसं पुढे येऊन स्प्लिट आर प्लेड, परत थोडंसं पुढे येऊन स्प्लिट आर प्लेड, परत थोडंसं पुढे येऊन स्प्लिट आर प्लेड. अशा प्रकारे जे ते तुम्ही स्प्लिट आर प्लेड करायचे मित्र. त्यानंतर अशा प्रकारे स्प्लिट आर प्लेड झाल्यानंतर आता आपल्याला बघा मित्रांनो काय करायचं ते. आता बघा आपले जे ते सर्व ॲनिमेशन जे ते इथं जे ते हे होतात संपतात. तर आपल्याला काय करायचं, लेअर जायचं मीडिया जायचं मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला बघा मी ते अशा प्रकारे एक इफेक्ट जो तो देईल तो इफेक्ट घ्यायचा. तर कैचीच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर जाऊन याला जे ते फुल टू स्क्रीन करून घ्या मित्र. परत खाली बिल्डिंगचा ऑप्शन असेल त्यावर येऊन स्क्रीन मित्र अशा प्रकारे करून घ्यायचं. परत साऊंड जो असेल तो मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे म्यूट जो आहे तो करून घ्यायचा. नाही तर परत आपल्याला इथंच यायचं मित्र, थांबायचं मित्रांनो. परत लेअर जायचं, ओव्हरलेवर जाऊन तुम्हाला हा जो तो फॉग जो तो डाउनलोड करून घ्यायचा. त्याचा 4 नंबरचा जो फॉग असेल मित्रांनो तो फॉग घ्यायचा आणि हे जे ते असे थोडंसं एकदम खाली घ्या मित्र, म्हणजे थोडासाच फॉग दिसायला पाहिजे मित्र, जास्त फॉग नको मित्रांनो, थोडासाच दिसायला पाहिजे. तर अशा प्रकारे झाल्यानंतर आता आपल्याला बघा मित्रांनो काय करायचं ते. तुम्हाला बघा 2 फोटोच्या आपलं याच्या व्हिडिओच्या मदत बघा तुम्हाला प्लसचं आयकन दिसतं, त्या प्लसवर जायचं आहे. तर आता तुम्ही गेट मोरवर जाऊन तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे ते ट्रान्झिशन इफेक्ट जे ते डाउनलोड करून तुम्ही जे ते अशा प्रकारे ह्या
ह्यांना जे ते लावू शकता मित्रांनो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे ते कोणतेही जे ते ट्रान्झिशन इफेक्ट जे ते लावू शकता मित्रांनो. मी आता तुम्हाला डेमोसाठी दाखवतोय, 1-2 जे ते दाखवतो. अशा प्रकारे आपण बघा मित्रांनो, अशा प्रकारे लावून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, परत आता व्हिडिओच्या सुरुवातीला बघा तुम्हाला मी जे ते ऑडिओ एक देईल, तो ऑडिओ घ्या. तर मी आता सध्या जे ते माझ्याच व्हिडिओचा जो साऊंड देतो मी, तो एक्स्ट्रॅक्ट जो साऊंड याचा करून देतो बघा. अशा प्रकारे एक्स्ट्रा करून देतो, तर तुम्हाला जे ते ऑडिओ देईल मित्रांनो. तर अशा प्रकारे जे ते आपलं झाल्यानंतर बघा, व्हिडिओ झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वर ॲरोवर क्लिक करून एक्सपोर्टिंगवर क्लिक करायचं. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ जो तो झालेला आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. आणि जर का अजूनही आपल्या चॅनलला जे सबस्क्राईब केलं असेल, त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. तर भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.